सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम। श्रीदेव रामेश्वर तसेच गणपती गजाननाला वंदन करून आम्ही शिवप्रिया महिला मंडळ चिंचवड देऊळवाडी ठुमरी नृत्यास प्रारंभ करीत आहोत। गणपती गजाननाला वंदन करूया। वक्रतुंड महाकाय वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा। डैडी मोबाइल दो। मोबाइल दो रिकॉर्डिंग करने। ते फोन कर तुझा
Thank you.
उरलं की दे मला, उरलं की दे, नको असेल की दे.
सोडून द्या मधीच. चला गणपती बाप्पा आम्ही दोघी मैत्रिणी गिरगिर
तर आजचा 8वा दिवस पण संपलेलो आणि बाहेर आपल्या फुगड्या चालू आहेत. तर माझ्या कॅमेऱ्याची पूर्ण 100% बॅटरी गेली आहे, ती पण पूर्ण लो झाली आणि आता 8% बॅटरी आहे फक्त. तर बाहेरचे फुगडे तुम्ही आता बघितलं असतलच, मी तुमका दाखवले ते. तर ते फुगडे तुमका कसे वाटले सांगा. ते चिंदरमधले फुगडे होते, पारंपरिक फुगडे होते आणि त्यात आमच्या घरातील पण महिला त्याच्यात सहभाग घेतल्याने त्याच्यात आणि चांगले मस्त मस्त फुगडे घातल्याने लोकांचं मनोरंजन पण केल्याने आणि आपलं पण मनोरंजन केल्याने त्यांनी स्वतःचं पण. तर हे छान छान फुगडे तुमका कसे वाटले ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर कोण नवीन असाल तर त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, बाकीच्यांनी लाईक करा. तर आपण उद्या परत 9व्या दिवशी भेटूया. तर उद्या बहुतेक माझं देवगडला जाऊचं प्लॅन आहे. जर मका देवगडा गावचं असेल तर मी तुमका मामाच्या गणपतीकडे घेऊन जाईन आणि त्यानंतर मग आपण हे थांब हां हां काय झालं हां ठीक आहे हां ठीक आहे. तर आपण उद्या एका नवीन व्हिडिओ सोबत भेटू. तोपर्यंत बाय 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 कर बाय बाय कर टाटा टाटा सी यू. हां फुगडी घाल त्यांची फुगडी बघा. अरे वा टाळ्या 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 टाळ्या. अरे वा सोनू बॅटरी लो झालेली माझी. बाय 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 बाय. लगेच व्हिडिओ लाईक करा आणि जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.